Now, thank you, Nandita Mataji, once again. Thank you, Mataji. Hare Krishna. हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 13वा अध्याय शिकणार आहोत. क्षेत्र, क्षेत्रज्ञ, विभाग, योग या प्रत्येक शब्दाचा अर्थ मी तुम्हाला अध्याय चालू झाल्यावरच सांगणार आहे. आता मंगलाचरण म्हणते आणि मग आपला वर्ग चालू करते. हरे कृष्णा. सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट करून घ्या माताजी. चालेल. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आता आजपासून अध्याय 13 ते 18 आपण ज्ञान योग शिकणार आहोत. पहिले 6 अध्याय जे झाले ते कर्मयोगावर होते. मग 7 ते 12 अध्याय जे आहेत ते भक्ती योग आणि आता आपण ज्ञान योग शिकणार आहोत. तर आता भक्ती योग मधोमध आहे आणि भक्तीला कर्माची जोड आणि ज्ञानाची जोड अशी जेव्हा मिळते तेव्हा त्या भक्ती बीजाचा एक भक्ती वृक्ष होतो. तर यासाठी आपल्याला ज्ञान लागतं. आता बघा, आपण सर्वजण भक्ती करतोय, आपण जॉब करतोय, मंदिरात जातोय, स्तोत्र वाचतोय, आपल्या परीने आपण काहीतरी जशी जमते तशी थोडी सेवा करतोय, जप करतोय. पण आपण इंद्रिय विषयांच्या सुद्धा पाठीमागे आहोत. त्याच्यामुळे काय होतंय, आपण भक्तीमध्ये 10 पावलं पुढे चालतोय पण 7 पावलं पाठीमागे चालतोय. आता असंच जर आपण करत बसलो पुढे पाठी तर आपल्याला कृष्ण प्राप्ती कशी होईल? आपण गोलोक वृंदावन किंवा वैकुंठात पोहोचू शकू का? तर आता इकडे म्हणून कृष्ण आपल्याला ज्ञान देतोय. आता आपल्या प्रत्येक शहरामध्ये असे काही एरियाज असतात बरं का, की जे खूप गजबजलेले असतात आणि त्या ठिकाणी गेल्यावर असं होतच की कोणीतरी काही पैसे कोणाचे चोरीला जातात. किंवा आता मुंबई लोकल ट्रेननी प्रवास करायचा असेल तर मग घरचे सांगतात की खरे दागिने घालून जाऊ नकोस, तुला जर लग्नाला जायचं असेल तर ट्रेननी नको जाऊस, टॅक्सीनी जा. असं आपल्याला सांगतात की बाबा तुम्ही तुमच्या पैशाची आता मोबाईलची काळजी घ्या. त्याचप्रमाणे कृष्णही आपल्याला आता हे जे अध्याय चालू होत आहे यात सांगणार आहे की हे भौतिक जग पूर्ण धोक्याने भरलेला आहे.
आणि प्रत्येक पावलोपावली धोका आहे आणि तुम्हाला दक्ष राहिलं पाहिजे, लक्ष ठेवलं पाहिजे. माया नावाची एक जी चोर आहे ती काय करते, ती तुमचं हरण करते. कसं हरण करते? तुमचे पैसे, तुमचं सुख, तुमचा आनंद, इतकंच काय तर तुमची झोप सुद्धा ती हरून घेऊन जाते. तर तुम्ही इतके भोले भाले राहू नका, तुम्ही जागरूक राहा. आणि जरी तुम्हाला संकट आली या भौतिक जीवनामध्ये, तरी माझे भक्त झाल्यावर तुम्ही ही संकट पार करू शकाल. मग आता जेव्हा आपण भक्ती करतोय, भक्तीला जर ज्ञानाची जोड नसेल तर आपली उन्नती होऊ शकणार नाही. म्हणून हा ज्ञान योग. आणि त्या उलटही बरोबर आहे, म्हणजे जर ज्ञानाला भक्तीची जोड नसेल तरी सुद्धा उन्नती होऊ शकणार नाही. तर आता विश्वामित्र हा खूप मोठा योगी होता, तो ज्ञान योगी होता. आता त्यांनी ठरवलं की मला कृष्ण प्राप्ती करून घ्यायची आहे, म्हणून तो जंगलामध्ये जातो ब्रह्म योगी किंवा अष्टांग योग करायला आणि तो ध्यान लावून बसतो. पण तरी आता एवढा मोठा ज्ञान योगी, पण तरी बघा त्याच्या हृदयामध्ये वासना आहे. त्याच्यामुळे 3दा त्याचं पतन होतं. एकदा त्रिशंकू त्याच्या समोर येऊन त्याला सांगतो की तुम्ही केवढे मोठे योगी आहात, तुम्ही मला पृथ्वीवरून स्वर्गापर्यंत शिडी बांधून द्या, मला स्वर्गात जायचंय. तर तो शिडी करायचा प्रयत्न करतो आणि त्याचं तपोबल जे आहे हे करण्यात त्याचं तपोबल पूर्ण नष्ट होतं. मग परत तो ध्यान करायला लागतो. मग दुसऱ्यांदा मेनका नावाची अप्सरा त्याच्या समोर येते आणि कामवासनाचा उगम होतो तिला पाहून आणि परत त्याचं सर्व तपोबल नष्ट होतं. झालं, परत तो ध्यान करायला बसतो आणि मग तेव्हा रंभा नावाची एक अप्सरा त्याच्या समोर येते. आता त्याच्या लक्षात असतं की पूर्वी काय झालंय, त्या अप्सरेमुळे माझं पूर्ण तप नष्ट झालंय. आता मात्र रंभाला बघितल्याबरोबर काम वासना नाही, त्याच्या मनामध्ये अत्यंत क्रोध उद्भवतो आणि तो तिला शाप देतो की तू दगड होशील. आणि त्याप्रमाणे ती दगड होते आणि या क्रोधामुळे सुद्धा त्याचा तपोबल पूर्ण नष्ट होतं. तर आता एवढा मोठा ज्ञान योगी, तरी देखील वासना त्याच्यामध्ये राहतेच आहे, त्याच्या हृदयामध्ये. म्हणजे जणू काही आता जेव्हा आपण उन्हाळ्याच्या सीझन मध्ये जर तुम्ही गावाच्या बाहेर गेला तर तुम्हाला पर्वत जर तुम्ही बघितले तर ते पर्वत कसे दिसतात, खडक दिसतो, काळा दगड दिसतो किंवा काही ठिकाणी पिवळं गवत दिसतं. पण पावसाळ्याच्या ऋतूमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा काय दिसतं, पूर्ण पर्वत हिरवागार आहे, जणू काही एक शाल पांघरलेला असा तो पर्वत असतो. मग आता जो काळा पर्वत दिसत होता तर त्याच्या आतमध्ये हे गवताचं बीज होतं आणि पाऊस पडल्यानंतर, पाणी मिळाल्यानंतर आता ते गवत तुम्हाला पावसाळ्याच्या ऋतूमध्ये सर्वत्र दिसतंय. त्याचप्रमाणे ज्ञान योगी जो असतो वरून वरून दिसतं की याच्यामध्ये काही वासना नाहीयेत, हा केवढा मोठा योगी आहे. पण अशा सर्कमस्टन्सेस मध्ये जेव्हा तो येतो, जेव्हा ती अप्सरा त्याच्या समोर आली, तेव्हा ती वासना आहे ती तिचं डोकं वर काढते आणि मग या माणसाचं पतन होतं. तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आपलं पतन होऊ शकतं. ज्ञान जरी असेल तरी भक्ती लागते. आणि भक्ती मी तुम्हाला सांगितलं ही अशी आहे की ते ज्याचं बीज, भक्तीचं जेव्हा बीज आपल्या हृदयामध्ये आपण पेरतो आणि त्याचं वृक्ष हळूहळू होतं, त्या सुमारास
जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा इतर वासनांचं जे बीज असतं ते बीज पूर्ण जळून जातं आणि आपल्याला आपल्या हृदयामध्ये इतर कुठल्याही वासनांचं जे बीज आहे ते बीज त्या बीजाला अंकुर फुटू शकत नाही, कारण आपलं हृदय भक्ती केल्यामुळे त्याच्यामध्ये वैराग्य निर्माण झालेलं असतं आणि आपल्याला फक्त कृष्णाची आसक्ती असते, इतर कुठल्याही गोष्टीची नाही. म्हणून भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा ज्ञानाची जोड त्याला लागते. ज्ञान जरी केलं तरी त्याला कर्माची जोड लागते, त्याला भक्तीची जोड लागते आणि कर्म केल्यावर सुद्धा ज्ञानाची आणि भक्तीची जोड लागते. त्याशिवाय आपली भक्तीमध्ये उन्नती होत नाही. त्याच्यामुळे श्रील प्रभुपाद नेहमी सांगतात की तुम्ही नरसिंह देवाचं कवच म्हणा, त्याचा मंत्र म्हणा आणि त्यांच्याकडे प्रार्थना करा की हे जे भक्तीचं बीज आहे माझ्या हृदयामध्ये त्याचं तू सर्वत्र रक्षण कर. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता तास दीड तास ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. खरोखर आनंद कृष्णाचा आहे. तुम्ही क्लासला आलात, तुम्ही ऐकताय, हा खरोखर कृष्णाचा आनंद आहे. हे नरसिंह देव, तुम्ही इस्कॉन टेम्पल मध्ये गेल्यावर तुम्हाला नेहमी नरसिंह देवांची मूर्ती दिसेलच. मी फक्त मंत्र म्हणते आणि नरसिंह कवच शेअर करते आपल्या ग्रुपमध्ये. तुम्ही जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ते नरसिंह कवच वाचा. यांचा मंत्र आहे उग्रम वीरम महाविष्णू ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंह भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहं. त्यांचे सुद्धा आशीर्वाद आपण घेऊया आणि नरसिंह देवांना आपलं जे भक्ती बीज आहे त्याचं रक्षण करण्यासाठी त्यांच्या चरण कमली आपण प्रार्थना करूया. श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्यांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया आणि मग याचा अध्ययन चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही दंडवत प्रणाम. आणि माझ्या को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी, कीर्तन करायला येणाऱ्या सर्व बायका मुली आणि आमची सर्व टेक्निकल टीम यांच्या सपोर्ट शिवाय तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. म्हणून या सर्वांना सुद्धा अगदी मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. प्रश्न आहे, जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे? त्याची उत्तर आहे, खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. 1 ते 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी करायची यावर चर्चा करतात. शेवटचे 6 मध्ये ज्ञानाद्वारे कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे आणि मधले 6 भक्तीची चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले आहे की ते वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करतात. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचे ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. हरे कृष्ण. आता सुरुवातच झालीये या अध्यायाची. अर्जुनाचे प्रश्न आहे
अर्जुनानी बघा तो सगळे प्रश्न कृष्णाला विचारतोय, पण प्रश्न कसे विचारतोय, नम्रपणे विचारतोय आणि तो सगळं नीट ऐकतोय की कृष्ण काय सांगतोय. त्याला काही समजलं नाही तर परत तोच प्रश्न कृष्णाला करतोय. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे, त्यांनी 8व्या अध्यायात सुद्धा विचारलं होतं ना, प्रकृती म्हणजे काय. परत हाच प्रश्न त्यांनी विचारलाय, प्रकृती म्हणजे काय. मग कृष्णाने उत्तर दिलंय की भौतिक निसर्ग, तुमच्या आजूबाजूला जो तुम्ही निसर्ग बघता त्याला आपण प्रकृती म्हणतो. पुरुष, पुरुष म्हणजे कोण, तर पुरुषाचा अर्थ आहे की जो भोक्ता आहे, जो एन्जॉयर आहे, त्याला आपण पुरुष म्हणतो. खरं म्हटलं तर पुरुष हा एकच आहे आणि तो म्हणजे श्रीकृष्ण. पण किंवा आपल्या हृदयामध्ये असणारा परमात्मा. पण आपणही आहोत जीवात्मा. आपल्याला सुद्धा आपणही स्वतःला म्हणतो की मी भोक्ता आहे, मी एन्जॉयर आहे. म्हणून आपण सुद्धा हा जो पुरुष आहे किंवा कृष्ण आहे त्याला आपण त्याची नक्कल करतो, त्याला कळत न कळत इमिटेट करतो आणि म्हणून आपण सुख आणि दुःख किंवा जन्म मृत्यू या चक्रामध्ये अडकतो. तर पुरुष म्हणजे कोण आहे, पुरुष म्हणजे प्रकृतीचा उपभोग घेणारा आहे. क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे शरीर आहे. मग आता शरीराला क्षेत्र का म्हटलेलं आहे. आता ज्याप्रमाणे तुम्ही एक शेत धरा, शेतामध्ये विविध धान्य तो शेतकरी उगवतो. त्याचप्रमाणे हे जे शरीर आहे हे आत्म्यासाठी एक क्षेत्र आहे. तो अनेक कर्म करतो, काही पाप कर्म करतो, पुण्य कर्म करतो, अशी अनेक तऱ्हेची तो कर्म करतो. कुठे कर्म करतो, तो या शरीरामध्ये राहून ही कर्म करत असतो. म्हणून शरीराला क्षेत्र म्हटले. क्षेत्रज्ञ म्हणजे जो शरीराला पूर्णपणे जाणतो त्याला आपण क्षेत्रज्ञ म्हटलेलं आहे. म्हणजे आता जर आपण भौतिक याच्यामध्ये जर म्हणायचं आहे तर क्षेत्र जो जाणतो तो डॉक्टर असतो. पण हे जे मी क्षेत्र म्हणते हे वेगळं आहे. शास्त्राच्या संदर्भामध्ये क्षेत्रज्ञ दोन आहेत. एक म्हणजे आत्मा, जीवात्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. जो परमात्मा आहे तो एकाच नाही, एकच शरीर नाही किंवा एकच क्षेत्र नाही, सर्व क्षेत्रांना तो जाणतो. आणि जो जीवात्मा आहे तो फक्त त्याचंच शरीर काय आहे त्या शरीराबद्दल त्याला ज्ञान असतं. मग ज्ञान म्हणजे काय, इकडे ज्ञेय पाहिजे होतं बरं का. ज्ञान किंवा ज्ञानम म्हणजे काय, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा आपण म्हणतो की मला ज्ञान मिळालं किंवा मला ज्ञान आहे. आणि ज्ञेय म्हणजे काय, ज्ञानाचा ध्येय. ज्ञानाचा ध्येय म्हणजे कोण आहे, परमात्मा आहे. तर आता आपण हे सगळं डिटेल मध्ये बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 1 आणि 2. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्ण, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. माताजी स्लाइड. हो. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानं यत् ज्ञानं मतं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे.
हरे कृष्ण. आता इकडे आपण आपल्या क्षेत्राबद्दल किंवा शरीराबद्दल थोडंसं जास्त जाणून घेऊया. बघा, आपला जो देहभान किंवा आपली शुद्धी जी आपली जी आपला जो कॉन्शियसनेस असतो किंवा देहभान, आपल्या देहाबद्दलची जी जाणीव असते ती 3 स्तरावर असते. तर इकडे बघा, स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की एक माणूस आहे, तो काम करतोय, त्याच वेळेला तो कुठल्या तरी त्याच्या मैत्रिणीकडे फोनवर बोलतोय. म्हणजे ही याला म्हणतात जागृत अवस्था. हा पूर्ण जागृत आहे. त्याचं मन, त्याची बुद्धी, त्याचं शरीर हे कार्यरत आहे. आता हा माणूस झोपलेला आहे. या अवस्थेमध्ये काय, त्याचे जी स्थूल इंद्रिय आहे म्हणजे डोळे, कान, नाक, हे जे आहे हे सुद्धा झोपलेले आहेत. आता इकडे जेव्हा हा पूर्ण शुद्धीवर आहे, जागृत अवस्थेत आहे, तेव्हा हे 2 क्षेत्रज्ञ आहेत, जीवात्मा आणि परमात्मा, की ते दोघंही जाणतायत की याच्या मनात कुठले विचार चालू आहेत. आता जेव्हा त्याची स्थूल इंद्रिय झोपलेली आहेत, हा माणूस झोपलेला आहे, तेव्हा त्याचं शरीर काही काम करत नाहीये. तरी देखील हे जे आत्मा आणि जीवात्मा आणि परमात्मा आहे हे जाणतायत. आता त्याचं स्थूल शरीर जरी झोपलेलं आहे तरी सूक्ष्म शरीर म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार हे तर जागृतच आहेत. त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये त्याच्या ऑफिसचे काही विचार, पैशांबद्दलचे विचार, या बाईचे विचार येत आहेत. आणि तेव्हा सुद्धा हा झोपलेला असताना सुद्धा सूक्ष्म शरीर त्याचं कार्यरत आहे. आणि त्यावेळेला सुद्धा आत्मा आणि परमात्मा हे जाणताय की हा माणूस कोणकोणते विचार करतोय. आता या माणसाला गाढ झोप लागलीये, हा पूर्ण झोपलेला आहे. आता या अवस्थेमध्ये त्याचं स्थूल शरीर सुद्धा झोपलेलं आहे आणि सूक्ष्म शरीर सुद्धा झोपलेलं आहे. आणि या अवस्थेत सुद्धा जीवात्मा आणि परमात्मा हे जागरूक आहेत आणि यांना माहिती आहे की हा कोण आहे. या गाढ झोपलेल्या अवस्थेत जणू काही या माणसाला माहित पण नाहीये की आपण जिवंत आहोत का, आपण कुठे राहतोय, काही नाही. तो पूर्ण त्या अवस्थेपासून, म्हणजे जेव्हा तो जागा असतो आणि जेव्हा हलकी झोप असते त्या अवस्थेत त्याला माहित असतं की मी कोण आहे, मी काय करतोय, हे त्याला माहित असतं. पण आता जो तो गाढ झोपलेला आहे त्यामध्ये त्याला बिलकुल अवेअरनेस नसतो की मी कोण आहे, तो जागरूक नसतो. पण त्या स्थितीत सुद्धा जो आत्मा परमात्मा आहे त्यांना त्या शरीरामध्ये काय चालू आहे हे सगळं माहित असतं. या पुढची अवस्था, 4थी अवस्था, म्हणजे याला तुर्या अवस्था म्हणतात. या तुर्या अवस्थेमध्ये तुमचं स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि तुमचा आत्मा म्हणजे जीवात्मा हे पूर्ण तऱ्हेने जागे असतात. आणि आपल्याला सर्व काही माहित असतं की काय आजूबाजूला चालू आहे, किंवा समोरच्या माणसामध्ये सुद्धा आपल्याला परमात्मा दिसतो. याला तुर्या अवस्था म्हणतात. जे समाधीमध्ये असतात ते या अवस्थेमध्ये असतात. म्हणजे त्यांना एक समजतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आता हे क्षेत्रज्ञ सांगण्यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. एक शेत असतं, या शेतामध्ये एक शेतकरी असतो आणि तो काम करत असतो. त्याचं जे क्षेत्र असतं, जे शेत असतं, त्याला माहिती असतं की कुठे मी काय पेरलेलं आहे, कुठे कुठली झाडं आहेत, आणि त्याला सगळं अगदी माहित असतं आपल्या शेतामध्ये काय काय आहे ते.
पण दुसरी शेतं जी असतात त्याबद्दलची त्याला कल्पना सुद्धा नसते. तर क्षेत्र म्हणजे हे असं, हा जीवात्मा आपण म्हणू शकतो, त्याला त्याच्याच शरीरात काय चालू आहे हे माहित असतं. आणि एक क्षेत्रज्ञ असतो, म्हणजे इकडे सूर्याला हे क्षेत्र पूर्ण माहित असतं आणि पृथ्वीवर असणारी सर्व क्षेत्र, असंख्य क्षेत्र या सूर्याला माहित असतात. ज्याप्रमाणे आता एखाद्या आता समजा जर माझ्या शरीरात माझं डोकं दुखत असेल, तुम्ही शेजारी बसलेला आहात, पण तुम्हाला समजणार नाही मी सांगेपर्यंत की माझं डोकं दुखतंय, हे तुम्हाला समजणार नाही. माझ्या मधला जो जीवात्मा आहे त्यालाच समजेल, आणि माझ्या मधला जो जीवात्मा आहे ते तुमच्या शरीरात जर डोकं दुखत असेल तर त्याला समजणार नाही. पण क्षेत्रज्ञ जो असतो, जो परमात्मा असतो, त्याला सर्व शरीरांमध्ये काय चालू आहे हे माहित असतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 5. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. आता इकडे शील प्रभुपाद म्हणतात की इस्कॉन इज नॉट अ सोसायटी ऑफ ओपिनियन्स, वी गिव्ह एव्हिडन्स बेस्ड ऑन शास्त्राज. म्हणजे ते जेव्हा तुम्हाला काही सांगतील तेव्हा त्याच्या पाठीमागे प्रमाण असेल, ते तुम्हाला सांगतील, शास्त्रातला संदर्भ सांगतील आणि त्यामधलं तुम्ही वाचा म्हणून सांगतील आणि तसंच्या तसं कोट करतील. हे आपण कुठून शिकतोय? हे आपण इकडे शिकतोय. आता बघा, कृष्ण स्वतः परमात्मा या जगाचं, भौतिक जगाचं आणि अनेक ब्रह्मांडांचं उगम हे कृष्णापासून झालेलं आहे. पण तरी कृष्ण आपल्याला काय सांगतोय? कृष्ण जे काय सांगतो ते अंतिम सत्य आहे. तो जे काय बोलतो म्हणजे वेद आहेत, शास्त्र आहे. पण तरी देखील तो आपल्या समोर एक उदाहरण मांडतोय. काय उदाहरण काय उदाहरण प्रस्तुत करतोय की हे जे ज्ञान आहे, कुठलं ज्ञान? जे कृष्णाने दिलेलं ज्ञान, वेदांचं ज्ञान, हे विविध ऋषींनी विविध ग्रंथांमध्ये याचं वर्णन केलंय. कसं वर्णन केलंय त्यांनी अनालिसिस करून त्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे कारण आणि परिणाम असं त्यांनी अनालिसिस केलेलं आहे. आता समजा जर मी इकडे बसलेले, हे टेबल आहे, त्याच्यावर माझा कम्प्युटर आहे. हे जे टेबल आहे, हे टेबल लाकडापासून बनवलेलं आहे. हे लाकूड कुठून आलं? कुठलं तरी झाड कापलंय आणि त्याच्यापासूनच ते लाकूड घेतलंय आणि हे टेबल केलंय. म्हणजे हे टेबल हा एक परिणाम झाला आणि त्याचं कारण हे लाकूड होतं. तर नेहमी परिणामामध्ये कारण दिसून येतं, उलटं नसतं, बरं का? परिणामामध्ये नेहमी कारण असतं. त्याचप्रमाणे या ग्रंथांमध्ये विविध ऋषींनी याचा एक अनालिसिस केलेला आहे आणि मग कारण आणि परिणाम असं सांगून त्यांनी शेवटी सांगितलेलं आहे की कृष्ण हा आपल्या सर्वांचा उगम आहे आणि म्हणून कृष्ण हा आपल्या सर्वांमध्ये परमात्मा म्हणून आपल्या हृदयात स्थित आहे. बघा, कृष्ण कारण आहे, आपण परिणाम आहोत. परिणामामध्ये नेहमी कारण दिसतं. तर अशा तऱ्हेने शील प्रभुपाद सांगतात की हे आपल्याला कृष्णानेच सांगितलेलं आहे की जे काय आपण बोलतो, जे काय आपण उदाहरण देतो, ती त्याच्या पाठीमागे प्रमाण असलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे एक बेस असला पाहिजे ज्याच्यावर आपण एखादी गोष्ट मांडू शकतो.
आता जेव्हा आपण आपलं शरीर बघतो तेव्हा आपल्याला साधारणपणे जे वैद्यकीय ज्ञान असतं त्यात कसं असतं की आपल्या शरीराच्या आपण जे शरीर बघतो आरशामध्ये स्थूल शरीर, तर पहिल्यांदा त्वचा असते, स्किन असते. मग त्या स्किनच्या आतमध्ये हाडं आणि बोन्स अँड मसल्स असे असतात. त्या बोन्स अँड मसल्सच्या आतमध्ये आपले व्हायटल ऑर्गन्स असतात. मी थोडे जरा इंग्लिश शब्द वापरते कारण माझं मराठी एवढं चांगलं नाहीये आणि मला ते शब्द पटकन येत नाहीये. तर जे व्हायटल ऑर्गन्स असतात ते एकदम आतमध्ये असतात. तर इतकं तरी सामान्य कुठल्याही माणसाला माहित असतं. पण आणि आपण आपल्या स्थूल शरीराची केव्हाही डॉक्टरकडे गेल्यावर ते सांगतात की तुम्ही तुमच्या शरीराची चांगली काळजी घ्या, व्यायाम करा, चांगलं अन्न खा, जे पौष्टिक आहे ते खा, फास्ट फूड वगैरे खाऊ नका तुम्ही, जास्त तळलेलं स्पायसी, म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहतं. पण आपलं जे शास्त्र आपल्याला काय सांगतं बघा, की आपलं हे जे शरीर आहे किंवा आपला जो आत्मा आहे त्या आत्म्यावर 5 आवरणं आहेत. म्हणजे आपल्याला वाटतं हे स्थूल शरीर हे एकच आहे, पण आपल्याला शास्त्रामध्ये समजतं की आपला जो आत्मा आहे त्याच्यावर आणि 4 शरीर आहेत. मग ती शरीर कोणती? ती प्रत्येक शरीराचं आरोग्य आपण चांगलं ठेवलं पाहिजे, तरच आपलं मन नेहमी आनंदात राहू शकेल. मग आता प्रत्येक शरीर हे कोणतं आहे आणि त्याचं आरोग्य आपण कसं ठेवायचं? आता बघा, तर हे जे आपलं आत्म्याच्या एकदम बाहेरचं आवरण जे आहे, म्हणजे आउटरमोस्ट जे कव्हरिंग आहे त्याला आपण अन्नमय कोश असं म्हणतो, बरं का. अन्नमय कोश हा चांगला ठेवायला आपल्याला काय करावं लागतं हे तुम्हाला सर्वांना माहितीये. आपण चांगलं अन्न, फळं, ताज्या भाज्या, तुम्हाला योगा किंवा एक्सरसाइज, व्यायाम करून तुम्हाला अन्नमय कोश एकदम चांगला ठेवता येतो. आता अन्नमय कोश म्हणजे याच्यामध्ये काय असतं की अन्न जे आहे, अन्न खूप महत्वाचं असतं. आपण म्हणतो ना, अन्न म्हणजेच परब्रह्म. तर इकडे अन्नमय कोशामध्ये आपण जाणतो की अन्नाने माझं शरीर उत्तम राहणार आहे. आणि तुमचं जे तुम्ही असं म्हणता की फूड इज सुप्रीम, अशा तऱ्हेचं आपला एक विचार असतो. आता अन्नमय कोशाच्या आतमध्ये कुठला कोश असतो? अन्नमय कोशाच्या आतमध्ये प्राणमय कोश असतो. आता प्राणमय कोश मध्ये काय असतं? 5 जे 5 व्हायटल एअर्स जे असतात, म्हणजे प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. तर या 5 वायूंनी बनलेलं हे शरीर असतं. आणि हे जे शरीर असतं, हे जे 5 वायू आहेत, प्राणवायू, हे आपल्याला आपल्या सर्क्युलेशन, डायजेशन आणि इतर ज्या विविध बायोलॉजिकल प्रोसेसेस असतात त्यासाठी हे जे 5 वायू असतात ते मदत करतात. याच प्राणाला चायनीज मध्ये ची म्हणतात. म्हणजे चायनीज मेडिसिन मध्ये ची तुम्ही ऐकलं असेल, ताई ची वगैरे ना, एक विशिष्ट प्रकारचा योगा असतो, ते या शरीरासाठी तो असतो. आणि आपण जेव्हा होमिओपॅथीची ट्रीटमेंट घेतो किंवा प्राणिक हिलिंग करतो तेव्हा त्याचा जो परिणाम असतो तो या प्राणवायूवर होतो. जेव्हा आपण ॲलोपॅथी घेतो तेव्हा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अन्नमय कोशावर त्याचा परिणाम दिसतो. तर हा झाला प्राणमय कोश. प्राणमय कोश जेव्हा बंद पडतो तेव्हा तुम्ही
डॉक्टर्स डिक्लेअर करतात की हा आता याचा मृत्यू झालेला आहे आणि तुम्ही तुमचे जे व्हायटल ऑर्गन्स असतात म्हणजे या प्राणवायूमुळे ते कार्यरत असतात, तुमचं हृदय, तुमचे लंग्स जे असतात, तर हे जेव्हा बंद पडतात तेव्हा हे सांगतात तुम्हाला, वैद्यकीय डॉक्टर सांगतात की बाबा हे आता हा जिवंत नाहीये. आता प्राणमय कोश हे शरीर उत्तम ठेवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं? तुम्हाला प्राणायाम करावा लागतो. तुम्हाला शुद्ध हवेमध्ये, जिकडे पोल्युशन नाहीये, प्रदूषण नाहीये, तिकडे राहावं लागतं. शुद्ध हवा, भरपूर सूर्यप्रकाश हे आणि प्राणायाम करून तुम्हाला हे शरीर चांगलं ठेवता येतं. आता अन्नमय हे स्थूल शरीर झालं, त्याच्यापेक्षा थोडस सूक्ष्म म्हणजे प्राणमय शरीर झालं. तुम्ही बघा, जे खूप प्राणायाम करतात त्यांचं ऑटोमॅटिकली अन्नमय शरीर म्हणजे ग्रॉस बॉडी किंवा स्थूल शरीर हे सुद्धा खूप चांगलं राहतं, खूप फिट असतं. आता त्याच्यानंतर प्राणमय शरीर झालं. आता पुढचं आहे ज्ञानमय किंवा मनोमय कोश. हे तिसरं आवरण झालं आपल्या आत्म्याचं. तर हे जे ज्ञानमय कोश, याला तुम्ही इंग्लिशमध्ये मेंटल बॉडी असं म्हणू शकता. तर हे जी मेंटल जे आपलं शरीर आहे त्याच्यामुळे आपलं दैनंदिन आपले जे रिस्पॉन्सेस असतात, सेन्सरी मोटर रिस्पॉन्सेस असतात, ते या मनोमय शरीरामुळे चालू असतात. आणि इकडे बघा, मनोमय शरीराचा परिणाम प्राणमयावर होतो, प्राणमयाचा अन्नमय वर होतं, असं त्याचं कनेक्शन असतं. आता मी तुम्हाला सांगितलंय मनोमय शरीर म्हणजे तुमची मेंटल बॉडी असते. आता ही मेंटल बॉडी जर तुमची बंद पडली, तुम्ही बघितलंय का एक एक पेशंट कोमामध्ये जातात. कोमामध्ये जरी ते जेव्हा जातात तेव्हा हे शरीर किंवा हे आवरण जे आहे हे काम करत नाही, पण डॉक्टर्स त्यांना डेड म्हणून डिक्लेअर करत नाही. का? कारण प्राणमय कोश त्यांचा चालू असतो. जेव्हा प्राणमय शरीर हे कार्य करत नाही तेव्हा डॉक्टर्स त्या माणसाला, त्या पेशंटला सांगतात की ही इज नो मोर किंवा ही इज डेड. तर हा जो ज्ञानमय कोश असतो किंवा मनोमय कोश असतो तो ऑफ अँड ऑन होतो. म्हणजे असं होतं की कधीतरी मनोमय कोश जेव्हा आपण गाढ झोपलेलो असतो तेव्हा तो शटडाऊन होतो, टेम्पररी होतो, त्याचं रिजनरेशन होत असतं. आणि पण प्राणमय कोशाचं तसं नाही. जो तुम्ही पहिला श्वास घेता तेव्हापासून शेवटच्या श्वासापर्यंत प्राणमय कोश हे चाललेलं असतं. आणि आता हा ज्ञानमय कोश झाला. ज्ञानमय कोश म्हणजे मेंटल बॉडी, हे मी तुम्हाला सांगितलंय. आता मेंटल बॉडी म्हणजे काय? तुम्हाला हे शरीर उत्तम ठेवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं? तुम्हाला हे जे ज्ञानमय कोश आहे हे मंत्रांनी हे शरीर तुम्हाला खूप शांत करायला येतं आणि तुमची एनर्जी लेवल पण यांनी वाढू शकते. आता समजा जर असं न करता तुम्ही त्याला चुकीचं खाद्य दिलंय, आता अन्नमय कोश चुकीचं खाद्य द्या, तुम्ही रोज तेलकट खा, रोज स्पायसी मसालेदार खा, रोज हॉटेल मधलंच खा, इकडे कोणी आपल्या याच्यामध्ये डॉक्टर असतील तर सांगतील डायरेक्टली काय काय परिणाम होऊ शकेल. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा मनोमय कोश या शरीराला चुकीचं खाद्य देता तेव्हा त्याचे सुद्धा परिणाम प्राणमय आणि अन्नमय कोशावर तुम्हाला दिसतात. उदाहरणार्थ आता तुम्ही समजा जर रोज खूप व्हायलेंट मूवीज किंवा व्हायलेंट नॉवेल्स ज्याच्यामध्ये खूप खून आहे, क्रिमिनल्स बद्दल खूप आहे, किंवा जे तुम्हाला ज्यांनी तुमचं मन उत्तेजित होईल अशा गोष्टी जर तुम्ही
बघितल्या सिनेमाच्या रूपामध्ये, सिरियल्सच्या रूपामध्ये किंवा पुस्तकाच्या रूपाने तुम्ही वाचल्या, म्हणजे ॲग्रेसिव्ह असं काही बघितलं तर या मनाला ती सवयच होते आणि मग हे ॲग्रेशन किंवा हा जो व्हायलन्स आहे हे जर किंवा ही हिंसा जी आहे याच्याबद्दल त्यांनी बघितलं नाही, वाचलं नाही आणि त्याला हे खाद्य मिळालं नाही तर मन कसं होतं, मन खूप ॲजिटेट होतं आणि त्याच्यामधली जी करुणा आहे हे सगळं बघून ते त्याच्यामधली करुणा निघून जाते आणि मग आपण असं म्हणू शकतो की मेंटल इनडायजेशन होत आहे आणि हा माणूस कसा होतो, हा माणूस लवकर थकतो. आता उदाहरणार्थ समजा जर एका माणसाला खूप चिडायची सवय असेल, खूप रागीट असेल, त्याचा परिणाम प्राणमय कोशावर होतो. रागीट माणसाचं तुम्ही ब्रीदिंग ऑब्झर्व केलंय का? श्वास उश्वास कसा असतो? रॅपिड ब्रीदिंग असतं आणि अनेक वर्ष झाल्यावर त्याचा परिणाम रोगामध्ये होतो आणि आपण अन्नमय कोशावर त्याचा दिसतो आणि डॉक्टर म्हणतात तुम्हाला स्ट्रेस आहे का, तुम्ही चिडता का, तुम्हाला बीपी आहे, आता मी तुम्हाला औषधं लिहून देतो. तर कारण असतं अन्नमय कोशाचं जे आपल्याला रोग दिसतात ते जे कारण असतं ते मनोमय कोशामध्ये असतं, मेंटल बॉडीमध्ये असतं. आपला थॉट प्रोसेस जो असतो, आपले विचार जे असतात ते खूप चुकीचे असतात. आता ज्याप्रमाणे मी सांगितलं मेंटल बॉडी कंट्रोल करते प्राणमयला आणि प्राणमय मग अन्नमयला. आता ज्ञानमय किंवा मनोमय कोशाला कोण कंट्रोल करतं? विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोश म्हणजे काय असतो की आपली पॉवर ऑफ जजमेंट. विज्ञान म्हणजे मी तुम्हाला सांगितलंय ज्ञानाचा ऍप्लिकेशन जेव्हा आपण करतो त्याला विज्ञान म्हणतात. मग इकडे विज्ञानाचा अर्थ काय? पॉवर ऑफ ऍप्लिकेशन. आता ज्यांचा मनोमय कोश खूप दुर्बळ असतो ते कसे असतात? त्यांना कुठलंही डिसिजन घेता येत नाही, त्यांची जिद्द खूप कमी असते आणि काय बरोबर आहे काय चूक आहे हे ते सांगूच शकत नाही. तर हे विज्ञानमय कोश याचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्हाला काय वाचलं पाहिजे? तुम्हाला शास्त्र पुस्तकं, भगवद्गीता, श्रील प्रभुपादांची पुस्तकं ही तुम्हाला वाचता आली पाहिजे आणि मग जेव्हा तुमचा हा ज्ञानमय कोश सबळ होतो तो मनाला चांगले विचार रोज देतो आणि त्या विचाराने तुमचा प्राणमय कोश आणि तुमचा अन्नमय कोश हा व्यवस्थित राहतो. तर हे झालं विज्ञानमय कोश. आता विज्ञानमय कोशाचा वर किंवा आत्म्याच्या एकदम बाहेरचं जे आवरण असतं इमिजिएटली आत्म्याच्या बाहेरचं त्याला आपण आनंदमय कोश म्हणतो. आता आनंदमय कोश म्हणजे काय? ही आपल्या सर्वांमध्ये अगदी म्हणजे चांगल्या तऱ्हेने डेव्हलप झाली नसते, असं म्हणा की ती विकसितच झालेली नसते, अंडर डेव्हलप्ड म्हणा अशी असते ती आनंदमय कोश. आणि आनंदमय कोश हा सर्वात सूक्ष्म असतो आणि जेव्हा या आनंदमय कोशापर्यंत आपण पोचू शकतो तेव्हा आपल्याला आपण आनंदाचा अनुभव निरंतर घेऊ शकतो. मग या शरीरासाठी एक्सरसाइज किंवा अन्न म्हणजे काय आहे की तुम्ही सेवा करा, निष्काम कर्मयोग करा, तुम्ही भक्ती योग करा आणि तुम्ही जी काही कर्म करताय ती कृष्णासाठी करा. असं केल्यानंतर तुम्हाला तुमचा हा आनंदमय कोश
कोशाचा अनुभव म्हणजे आनंदाचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं, हे सगळं टेक्निकल आहे, पण आता जर आपल्या दैनंदिन जीवनात बघायचं असेल तर अन्नमय कोश म्हणजे काय, की तुम्ही प्राणी म्हणा किंवा नवजन्मलेलं मूल म्हणा किंवा झाडं म्हणा, ही अन्नमय कोशामध्ये असतात. अन्नमय कोशामध्ये त्यांना एकच माहिती आहे की सर्वायवल साठी, जिवंत राहण्यासाठी मला अन्न लागतं. त्याच्यावर प्राणमय कोश हा प्राण्यांमध्ये जरा डेव्हलप झालेला असतो. म्हणजे कसं, समजा जर एखाद्या हरणाने बघितलं की एक वाघ तिच्या पाठीमागे लागलेला आहे, तर ते हरण काय करतं, आपले प्राण वाचवण्यासाठी जोरात पळतं. म्हणजे प्राणमय कोशामध्ये ते प्राणाला, अन्नाला तर महत्व देतच, पण प्राणाला सुद्धा त्याला समजतं की आता मी मरू शकेन. तेच समजा जर एक कुऱ्हाड घेऊन आपण झाडाजवळ गेलो झाड कापायला, झाडाला समजणार पण नाही आणि ते तिकडच्या तिकडेच उभं राहील. म्हणजे त्याचा जो कॉन्शियसनेस असतो तो एकदम ऍट द लोएस्ट स्टेज असतो. आता प्राणमय कोश आपण जर बघितलं माणसांमध्ये, माणसं सुद्धा आता हे जे हरण आहे आपले प्राण वाचवण्यासाठी ते पळते. म्हणजे त्याला सिक्युरिटी हवी असेल आहे, सुरक्षितता हवी आहे. तर इकडे माणसं बघा खूप सिक्युअर होण्यासाठी किती पैसे करतात, किती हे पॉलिटिशियन्स असतात, किती फ्लॅट्स असतात. तर हे प्राणमय कोशामध्ये असतात. सिक्युरिटी त्यांना फॉरमोस्ट असते, आपल्यासाठी नाही, आपल्या नंतरच्या पिढ्यांसाठी ते पैसा करून ठेवतात. तर हे प्राणमय कोशामध्ये असतात. आता ज्ञानमय किंवा मनोमय कोश, आता इकडे काय आहे, मन सूक्ष्म गोष्टींमध्ये आपलं मन गुंतलेलं असतं. म्हणजे कसं, कोणाला शास्त्रीय संगीत आवडतं, चांगली चांगली पुस्तकं वाचायला आवडतात. तर असा जो माणूस असतो की जो आध्यात्मिक पुस्तकं वाचतोय, जो शास्त्रीय संगीत ऐकतो, हा जो माणूस असतो तो ज्ञानमय कोशामध्ये असतो. आणि मग ज्ञानमय कोशानंतर जेव्हा रिसर्च चालू होतो तो गुरु करतो आणि इकडे त्याला समजतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे आणि आत्मा हा आनंदाचा स्रोत आहे आणि तिथपर्यंत मला जायचं आहे, मला परमात्म्यापर्यंत जायचं आहे. आणि मग ते गुरु त्याला घेऊन जातात आणि जेव्हा तो जाणतो की मी कोण आहे, मी कृष्णाचा अंश आहे, मग तो निरंतर कृष्णाच्या सेवेमध्ये, कृष्णाच्या स्मरणामध्ये सततम कीर्तयंतो माम, म्हणजे जे संत असतात ते काय करत असतात, सतत कीर्तन जप करत असतात. अशा तऱ्हेने तो कृष्णाशी ऑलवेज कनेक्टेड राहतो. आणि इकडे काय असतं, इकडे तो 5 रसांचे अनुभव घेऊ शकतो. आता बघा, आनंद जो माणसाचा असतो तो सर्वात उच्च आनंद, तुम्ही मला सांगाल का, तुम्हाला काय वाटतं की आनंद कशात असतो? पैशामध्ये असतो, घरामध्ये असतो, की रिलेशनशिप्स मध्ये, नातेसंबंधात असतो, कशात असतो? तुम्ही मला अनम्यूट करून सांगू शकाल का? जी गोष्ट आपल्याला आवडते ती आपल्या मनासारखी झाली की आनंदच मिळतो. बरं, संजीव प्रभूजी बोला. शांतीमध्ये आनंद मिळतो. बरं, संदीप प्रभूजी हरे कृष्ण माताजी. बोला. नातेसंबंधात आपल्याला आनंद मिळतो. सर्वांच्या जे आनंदी राहील सर्व नातेसंबंधित, त्यामध्ये आपण आनंद व्यक्त करतो. बरं, तुमच्या सर्वांची उत्तरं बरोबर आहे.
तर आपल्याला काय लागतं, आपल्याला पैसा पण लागतो, उत्तम संबंधही लागतात, रिलेशनशिप्सही लागतात आणि सगळं काही आपल्याला हवं असतं. आता मी जर तुम्हाला सांगितलं एक नातं तसं आहे की तुम्हाला सगळं काही मिळेल, तुम्हाला एवढं सकाळपासून रात्रपर्यंत नोकरीला जा, पैसे मिळवा, कष्ट करा, हे काही लागणार नाही. तुम्हाला शांती पण त्या नात्यामध्ये मिळणार आहे, आनंदही मिळणार आहे तुम्हाला. असं जर मी म्हंटल तर तुम्ही मला म्हणाल हो निश्चितच आम्हाला ते हवंय. मग या आनंदमयी कोशामध्ये जेव्हा आपण जातो आणि परमात्म्याशी कनेक्ट करतो तेव्हा आपल्याला खरा प्रेमाचा आनंद मिळतो. प्रेम म्हणजे दोन माणसं, कमीत कमी 2 माणसं, म्हणजे आई आणि मुलगा, भाऊ आणि बहीण, पती आणि पत्नी, भाऊ आणि भाऊ, मित्र आणि मित्र, वेगवेगळे नातेसंबंध आहेत, वडील आणि मुलगा, हे सगळे तुम्हाला माहिती आहे. तर हे जे नातेसंबंध आहेत ते नातेसंबंध आपण त्या परमात्म्याशी स्थापन करतो. आणि हे जे नातेसंबंध आहेत हे ते 5 प्रायमरी रिलेशनशिप्स आहेत ज्याच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान होऊ शकतं. आणि या आदान प्रदानामध्ये जो आपल्याला प्रेम देतोय म्हणजे कृष्ण, हा पूर्ण तऱ्हेने आपली काळजी घेतो, पूर्ण तऱ्हेने. आपल्याला काहीही करावं लागत नाही, आपल्याला फक्त त्याच्यावर प्रेम करायचंय. आपलं रक्षण, आपलं पालन पोषण कृष्णच करत असतो. तो जणू काय प्रेमाचा आगर आहे किंवा प्रेमाचा तो समुद्र आहे आणि त्याच्या बरोबर आता आपण जुडले जातो तेव्हा आपल्याला आनंद मिळायला लागतो. तर प्रत्येक शरीराचा जो आहे तो त्याच्या नंतरच्या शरीरावर परिणाम होतो. आणि खरं जेव्हा आपल्याला रोग होतो तेव्हा लक्षात घ्या की हा जो कोश आहे याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, माताजी. मी येते 10 मिनिटामध्ये. चालेल चालेल. श्लोक नंबर 6 आणि 7. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य, या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षिप्तपणे क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता क्षेत्र म्हणजे काय, इकडे आपल्याला शास्त्रात समजतं की हे जे क्षेत्र आहे हे 24 तत्वांनी बनलेलं आहे. तर 24 तत्व कुठली, आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही मोजा. आता आपलं शरीर पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. ही पंचमहाभूत कोणती कोणती आहेत ही तुम्हाला माहिती आहेत म्हणून परत सांगत नाही. पंचमहाभूत. मग एक मिथ्या अहंकार, आपल्यामध्ये अहंकार कुठला असतो, खरा अहंकार नसतो. आता तुम्हाला अहंकार आणि मिथ्या अहंकार म्हणजे काय हे सुद्धा माहिती आहे. मग बुद्धी, मग अव्यक्त म्हणजे काय, हे जे 3 गुण मिळून रजोगुण, सत्वगुण, तमोगुण, उद्या आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत, या तिन्हींना मिळून अव्यक्त असं म्हटलेलं आहे. मग आपली 10 इंद्रिये कुठली आहे, 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये. 5 ज्ञानेंद्रिय कोणकोणती आहे, ज्या इंद्रियांद्वारे आपण ज्ञान घेतो, जसं डोळे, कान, नाक, जिव्हा आणि स्पर्श. आणि 5 कर्मेंद्रिये ती कोणती आहे, तुमचे हात, पाय, तुमचे व्होकल कॉर्ड किंवा गुदद्वार आणि जनेंद्रिय. तर ही झाली 5 कर्मेंद्रिय. तर 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्म इंद्रिये मिळून 10 इंद्रिये होतात. मग या 10 इंद्रियांचे जे विषय आहेत हे कुठे बाहेर राहत नाही, हे मनामध्ये राहतात. आता एका मुलाचं एका मुलीवर प्रेम आहे, ती मुलगी बाहेर राहते का, की त्या मुलाच्या मनातच एकसारखी असते, मनातच असते. म्हणून इंद्रियांचे 5 विषय जे आहेत ते सुद्धा नेहमी मनामध्ये वास करतात. म्हणून
त्याची सुद्धा इकडे बेरीज करताना ती संख्या सुद्धा धरलेली आहे, 5 इंद्रियांचे विषय. आणि शेवटचं झालं मन. तर याची सगळ्याची तुम्ही बेरीज केली की तुम्हाला 24 हा आकडा मिळणार आहे. याला म्हणतात सांख्य योग किंवा अनालिटिकल स्टडी. म्हणजे आता समजा जर माझ्याकडे ही चष्म्याची केस आहे, आता मी बघते ही केस जी आहे ही कशाची बनलेली आहे, प्लास्टिक मध्ये कुठले कुठले एलिमेंट्स आहेत हे मी शोधते आणि शेवटी मी निष्कर्ष काढते. शेवटी मी येते की या सर्वात छोटी गोष्ट याच्यामधली ॲटम आहे आणि या ॲटम मध्ये सुद्धा कोण आहे, परमात्मा आहे. तर त्याचप्रमाणे इकडे सुद्धा 24 तत्वांचं हे शरीर आहे आणि ही जी 24 तत्व आहे या 24 तत्वांच्या कॉम्बिनेशन नी वेगवेगळे जे भाव आहेत, म्हणजे कधी आपण हर्षित असतो, कधी दुःखी असतो, कधी आपल्यामध्ये काही इच्छा असतात, कधी आपण कोणावर प्रेम करतो, कधी कोणाचा द्वेष करतो. या 24 तत्वांनी निरनिराळे भाव तुमच्या मनामध्ये उद्भवतात. तर हे जरा सायंटिफिक झालं एक्सप्लेनेशन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 8 ते 12. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयम, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म मृत्यू जरा व्याधी इत्यादींमधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. आता इकडे हे जे 24 तत्वांनी बनलेलं आपलं क्षेत्र आहे ते जणू काही एक आत्म्यासाठी तो एक पिंजरा आहे, तो एक तुरुंग आहे आणि म्हणून आपण म्हणतो बद्ध आत्मा म्हणतो. हा आत्मा बद्ध आहे आणि आता आपल्याला कृष्णाशी कनेक्ट व्हायचं आहे, बरं का. कृष्णाशी कनेक्ट व्हायचंय. आता समजा जर आपल्याला एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचंय, मध्ये मोठी नदी आहे, तर इंजिनियर लोक काय करतात, एक छान पूल बांधतात म्हणजे आपल्याला दुसऱ्या गावाला जाता येतं. आता आपल्याला आपण कसे आहोत मी तुम्हाला सांगितलंय, कृष्ण हा पूर्ण ज्ञानी आहे आणि आपण पूर्ण अज्ञानी आहोत. तर आपल्याला सुद्धा ज्ञान पाहिजे आणि ज्ञान मिळाल्यावर आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. अज्ञानी माणूस जाऊ शकेल का कृष्णाकडे? अजिबात नाही. तर त्या ज्ञानाशी कनेक्ट व्हायला आपल्याला सुद्धा ब्रिज बांधायला पाहिजे. मग हा जो सेतू आहे, हा जो ब्रिज आहे, हा ब्रिज इकडे सांगितलेला आहे बघा. इकडे त्यांनी 20 गुण सांगितलेले आहे. नम्रता, निरअहंकार, अहिंसा, सहनशीलता, हे सगळे गुण आहेत. या गुणांच्या सेतूनी आपण जेव्हा कृष्णाशी कनेक्ट होतो तेव्हा कृष्ण समुद्र आहे. मग आपल्याला ते जे पूर्ण ज्ञानाचा सागर जो कृष्ण आहे त्याच्यापासूनचं ज्ञान आपल्याकडे वाहायला लागतं आणि मग आपण या भौतिक जगातून मुक्त होऊ शकतो. तर हे आपल्याला हे जे गुण आहे हे सगळे गुण आपल्याला आत्मसात करावे लागतात. हे तुम्ही नीट वाचा, प्रत्येकाचा अर्थ काय आहे. आता अहिंसाचा अर्थ काय आहे कोण मला सांगेल का? मला वाटतं तुम्हाला सांगितला होता.
कोण सांगेल? हिंसा न करणे माताश्री. कोणत्याही प्राण्याची, पशुची, कोणत्याही वस्तूची समजा हिंसा न करणे. बरं, आणि कोण सांगणार आहे? पूजा माताजी. कुठल्याही प्राण्याला शारीरिक, मानसिक किंवा बोलण्याने त्रास न देणे, हानी न पोहोचवणे. बरं, आणि कोणाला काही सांगायचं आहे का? बरं, तर हा संजीव प्रभूजी बोला. हा, हिंसा म्हणजे शारीरिक कष्ट तर नाहीच पोचवायचे, पण मनाने देखील तशी कल्पना न करता हे करायचं. बरं, आपल्याला शास्त्र काय सांगतायत ऐकूया. शास्त्र आपल्याला सांगतात की हिंसा म्हणजे काय. आता तुम्हाला माहितीये कृष्ण नामाचा जप का करायचा, त्याच्या पाठीमागचं जे रहस्य आहे किंवा त्यांनी फायदा काय होतो, किंवा प्रत्येक जणांनी जप हा केलाच पाहिजे, कारण आपण कृष्णाचे अंश आहोत, हे सगळं माहितीये. आता तुमच्या शेजारी पाजारी किंवा तुमचे मित्र मैत्रिणी, नातेवाईक, परिवार असेल, या लोकांना माहित नाहीये आणि त्यांना तुम्ही सांगत नाहीये की तुम्ही जप करा, तुम्ही माझ्या बरोबर भगवद्गीतेचं लेक्चर मंदिरात आहे, आपण जाऊया का. तुम्ही त्याला कृष्ण भावनेचं महत्व सांगत नाहीये. याला हिंसा म्हणतात. किंवा जेव्हा तुम्ही तुमच्या आत्म्याला कृष्ण भावना देत नाहीये, याला हिंसा म्हणतात. ती आत्म्याची एक गरज आहे, ते आत्म्याचं एक अन्न आहे. कृष्णाचा जप, कृष्णाची सेवा करणे, कृष्णासाठी कर्म करणे, हे आत्म्याचं अन्न आहे. आणि जेव्हा तुम्ही ते त्याला देत नाही, तेव्हा तुम्ही स्वतःवर हिंसा करता. दुसऱ्यांना जेव्हा ते तुम्ही कृष्ण भावनेचं महत्व सांगत नाही, त्या माणसाला काही माहित नाहीये, तेव्हा देखील आपण म्हणतो की ही हिंसा आहे. तर तुम्ही हे PDF तुम्हाला जेव्हा मिळेल या 13व्या अध्यायाची, तेव्हा तुम्ही हे नीट वाचा. जोपर्यंत कोणी लोकांना आध्यात्मिक ज्ञानात उन्नत करत नाहीये, तोपर्यंत तो हिंसाचार करत असतो. म्हणून याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगते की तुम्ही ही जी आमची लिंक आहे ती तुमच्या मित्र परिवारामध्ये किंवा इतर जी तुम्हाला माहिती आहेत लोक, किंवा जे अजिबात ज्यांना कृष्ण ज्ञान माहित नाहीये, त्यांना जरासा वेळ काढा आणि त्यांना सांगा की आमची अशी भगवद्गीता 18 दिवसाचा हा उपक्रम चालू आहे आणि मुफ्त आहे म्हणून सांगा. आणि त्यांना आग्रहाने सांगा की तुम्ही जॉईन करा म्हणून. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. म्हणजे ज्ञेय म्हणजे काय? ज्ञानाचे ध्येय म्हणजे कोण आहे? परमात्मा. तर आता आपण त्याच्याबद्दल ऐकूया. हा, आता मला म्हणायचं आहे का हा श्लोक? येस माताजी. कुमार माताजी लेफ्ट हा, झाला. चालेल. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणं गुण भोक्तृच. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांची मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालनकर्ता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा तो स्वामीही आहे. हरे कृष्ण. आता इकडे सुद्धा अचिंत्य भेदाभेद तत्व सांगितलंय. सर्व इंद्रियांचा मूळ आहे कृष्ण, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. आता याचा अर्थ काय आहे की कृष्णाला काही इंद्रियच नाहीये असा अर्थ आहे का त्याचा? नाही, असा नाहीये.
त्याची जी इंद्रिय आहेत ती दिव्य आहेत, ती भौतिक नाहीये. आणि एका इंद्रियाने तो इतर इंद्रियांचं सुद्धा काम करू शकतो. आपण डोळ्यांनी फक्त बघू शकतो. आपण डोळ्यांनी खाऊ शकतो का? नाही. आपण कानाने फक्त ऐकू शकतो. आपण कानाने बोलू शकतो का? नाही. पण कृष्णाचं तसं नाहीये. बघा, आपण जेव्हा कृष्णाला भोग दाखवतो तो क्षणार्धात ते सगळं ग्रहण करतो आणि परत आपल्याला देतो तो. हा, तर हे जे एका फक्त दृष्टीने तो हे सर्व काही करू शकतो. तर आपली जी इंद्रिय आहेत आपली तशी नाहीयेत, दिव्य नाहीयेत, आपली भौतिक आहेत. म्हणून आपल्याला या श्लोकाचा अर्थ समजू शकत नाही की कृष्ण इंद्रिय रहित कसा असू शकतो. नाही, त्याला इंद्रिय आहेत पण ती दिव्य आहेत आणि त्याची एक एक जे इंद्रिय आहे ते इतर इंद्रियांची कामं करू शकतात. आता दुसरं, तो जीवांचा पालन करता आहे आणि तरीही तो अनासक्तच आहे. म्हणजे काय, आता कृष्ण हा पालन करता आहे. कृष्ण कुठे आहे? कृष्ण गोलोक वृंदावनामध्ये. तरी देखील तो आपलं पालन पोषण कसं करतोय? त्याचे विविध एजंट्स आहेत ज्यांना आपण डेमिगॉड्स म्हणतो, इतर देव देवता, सूर्य देवता, वरुण देवता, वायू देवता, हे या सर्व देवता आहेत. हे आपल्यासाठी ज्या ज्या गोष्टींची जरूरत आहे त्या त्या गोष्टी त्या आपल्याला पुरवत असतात. म्हणजे पालन करता खरं कोण आहे? कृष्ण आहे. पण तो आपल्या बरोबर आहे का? आत्ता नाही. तो कुठे? गोलोक वृंदावनामध्येच आहे. आणि तो तिन्ही गुणांचा स्वामी आहे, पण तिन्ही गुणांच्या पलीकडे. म्हणजे तो 3 गुणांना कंट्रोल करतो. ते 3 गुण त्याला काही करू शकत नाही. ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं तुम्हाला की जेव्हा एक राजा आहे आणि त्याच्या राज्यामध्ये जो तुरुंग आहे, जो कारागृह आहे, तिकडे तो जातो आणि एक दिवस सगळ्या तुरुंगांना जे कैदी आहेत त्यांना भेटतो. म्हणजे तो स्वतः जरी तुरुंगात गेला तरी तो कैदी होत नाही, तो राजाच राहतो. त्याचप्रमाणे हा कृष्ण जो आहे तो तिन्ही गुणांच्या पलीकडे आहे, तो तिन्ही गुणांचा स्वामी आहे. तर याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. एक मिनिट. हरे कृष्ण. अच्छा, हे मला वाचायचं आहे का? बहिरन्तश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तत अविज्ञेयं दूरस्थं च अन्तिके च तत. तुम्ही पल्लवी माताजी याचा अनुवाद वाचता का? हो माताजी. श्लोक नंबर 16. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या किंवा ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आपल्या आतमध्येही आहे, आपल्या अगदी जवळ आहे, आपल्या हृदयामध्ये तो परमात्मा म्हणून आहे आणि त्याचबरोबर तो बाहेर सुद्धा चराचरात आहे. आता याचं एक्सप्लेनेशन पुढे पण आहे. हा, हे तुम्ही वाचलं तर आता इकडे बघा, ही स्लाइड दाखवलेली आहे. जेव्हा अश्वत्थामानी ब्रह्मास्त्र सोडलं तेव्हा उत्तरानी प्रार्थना केली. ती गर्भवती होती आणि तिच्या गर्भामध्ये परीक्षित महाराज होते. उत्तराने प्रार्थना केली की कृष्ण, तुम्हीच एक आहात जे मला वाचवू शकतात, अन्य कोणी नाही. मग जो
कृष्ण जो परीक्षितांच्या हृदयात परमात्मा म्हणून सिद्ध होता, तोच आता गर्भाच्या बाहेर येऊन या ब्रह्मास्त्रापासून उत्तरेच्या गर्भाचं रक्षण केलं. म्हणून या बाळाचा जन्म झाल्यावर तो एकसारखं परीक्षण करत होता की मी जो सुंदर माणूस बघितला, जो दिव्य पुरुष बघितला, तो कुठे आहे कुठे आहे हे तो एकसारखं इकडे तिकडे बघत होता. म्हणून त्याचं नाव परीक्षित ठेवलं. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 18. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचा उगम तो आहे. तो भौतिक अंधाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तोच ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. म्हणजे सूर्य, चंद्र, जे जे काय ज्याच्यातून प्रकाश आपल्याला दिसतो त्याचं उगमस्थान कोण आहे? कृष्ण हा उगमस्थान आहे. आणि आपल्या सुद्धा दृष्टी, आपल्याला दृष्टी का आहे? कारण प्रकाश आहे म्हणून आपण बघू शकतो. अंधारात आपण बघू शकतो का? बघू शकत नाही. तर कृष्ण या प्रकाशाचा उगम आहे. आता पुढल्या अध्यायात तुम्हाला लक्षात येईल की सूर्य, चंद्र हे फक्त या ब्रह्मांडात, या भौतिक जगामध्ये आहेत. इतर आध्यात्मिक जगामध्ये, स्पिरिच्युअल प्लॅनेट्स मध्ये या प्रकाशाची, सूर्य चंद्राची जरूरतच नाहीये. कारण कृष्णाच्या शरीरातून इतकं तेज बाहेर पडतं की तिकडे इलेक्ट्रिसिटी, अग्नी किंवा सूर्याचा, चंद्राचा प्रकाश लागत नाही. हरे कृष्ण माताजी, मला को-होस्ट कराल का? हो हो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 19. अशा प्रकारे क्रियाकलापांचे क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी हे सांगण्यासाठी एक स्लाइड घेतली आहे. कठोपनिषदामध्ये सांगितलेलं आहे की एक शरीर जे आहे त्याची तुलना झाडाबरोबर केली आणि झाडावर 2 पक्षी आहेत. एक पक्षी म्हणजे जीवात्मा आहे. तो काय करतोय? हा पक्षी फक्त फळं खातोय. झाडावरची फळं खाण्यात दंग आहे. आणि त्याच्या अगदी जवळ एक दुसरा पक्षी आहे. हा जो पक्षी आहे हा परमात्मा आहे. हा त्या जीवात्म्याकडे बघतोय, याचं झालं का खाऊन, याला आनंद मिळाला का, आता माझ्याकडे बघेल, आता माझ्याकडे बघेल. पण हा जो फळ खाणारा पक्षी आहे त्याचं समाधानच होत नाहीये. एक फळ खाल्लं, गोड होतं, मला आणि गोड फळ हवंय म्हणून तो दुसऱ्या फांदीवर उडी मारतो. तिकडे तो फळं खातो, ती फळं आवडत नाही, मग तो खालच्या फांदीवर येतो. असं करून एक सारखं त्याचं भ्रमण चालू असतं, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, आणि त्याची तृप्तता होत नाहीये. आणि जो दुसरा पक्षी आहे, जो परमात्मा आहे, तो बघत असतोय की हा माझ्याकडे कधी बघेल. जणू काय परमात्मा थांबलेला आहे, आपण त्याला अपॉइंटमेंट कधी देतोय असं आहे अगदी. आणि ज्या क्षणी आपण हा जो जीवात्मा आहे हा परमात्म्याकडे बघतो त्या क्षणी परमात्मा त्याला आपल्या धामात घेऊन जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. आता इकडे बघा 84 लक्ष योनी आहेत. मग इतक्या स्पीसीज, एवढ्या योनी का आहेत? तर आपल्याला लक्षात येतं की प्रत्येक जीव असतो, त्याची वेगवेगळी इच्छा असते, असंख्य इच्छा असतात. आणि त्या
इच्छेनुसार भौतिक प्रकृती त्याला निरनिराळी शरीर प्रदान करते त्याच्या इच्छेनुसार, आणि अशा तऱ्हेने आपण नेहमी शरीर बदलतच राहतो. तर आता आपण प्रकृती, पुरुष आणि जीव याच्याबद्दल आणि जाणून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कार्य कारण कर्तृत्वे हेतु प्रकृतिरुच्यते पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे बघा, हे इकडे एक उत्तर दडलेलं आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, चांगल्या लोकांचा वाईट का होतं, असं, किंवा जी वाईट लोक असतात त्यांचं आम्ही बघतो की सगळं व्यवस्थित चालू आहे. तर असं जेव्हा होतं तेव्हा हे उत्तर जे आहे इकडे आपल्याला याचं उत्तर मिळतं की प्रत्येकाला कारण असतं. जेव्हा आपण धूर बघतो, खिडकीच्या बाहेर आपण बघितला धूर आहे, आपल्याला समजतंच कुठेतरी आग लागली आहे किंवा कोणीतरी पालापाचोळा जाळतंय, त्याला कारण असतं, उगीचच धूर दिसत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला अकाउंटेबिलिटी घ्यावी लागते, आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की चूक ही आपली आहे. आता इकडे माणूस दाखवला, तो काहीही समोर येतोय ते खातोय, विचार करत नाही हे चांगलं आहे हे वाईट आहे. असं झाल्यावर प्रकृती काय म्हणते, मी तुला हा देह जो दिलाय याच्यासाठी दिलेला नाहीये मी तुला देह, की तू कृष्ण प्राप्ती करून घ्यावी म्हणून मी तुला देह दिला. मग त्याची मेंटॅलिटी बघून प्रकृती काय करते, पुढच्या जन्मात त्याला डुकराचं शरीर देते. ठीक आहे, आता तुला काही पाहिजे ते तू खाऊ शकतोस. आता ज्याप्रमाणे एक माणूस असेल, खूप चांगल्या पोझिशनवर आहे, ऑफिसमध्ये काम चांगलं करतोय आणि त्याला गाडी दिली जाते. आता या गाडीला समजा जर त्यांनी हातोडा घेतला आणि मारलं आणि सांगितलं ऑफिसमध्ये की आता कुठे ऍक्सिडेंट झाला आणि मला याचा चांगला पेंट करून पाहिजे. एक दिवस ते म्हणतील बरं ठीक आहे, परत आणि 2 महिन्यांनी त्यांनी तसंच केलं आणि वेगळा रंग गाडीला दिला, पैसे ऑफिसचे. एकसारखं असं करत जर तो माणूस गेला तर त्या ऑफिस मधला जो हेड आहे किंवा जो सीईओ आहे तो काय करेल, कंपनीचा सीईओ त्याच्याकडून ती गाडीच काढून घेईल, का तू गाडीचा दुरुपयोग करतोय. त्याचप्रमाणे आपल्याला हा मनुष्य देह दिलेला आहे, त्यामध्ये आपण जबाबदारीने वागला पाहिजे आणि आपण अकाउंटेबिलिटी घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे एक मुलगा शाळेत आहे आणि त्याला चांगला मुलगा आहे, तो खोटं बोलत नाही, चांगलं करतो, पण त्यांनी अभ्यासच केला नाही, अभ्यास केला नाही तर त्याला चांगले मार्क मिळणार नाही किंवा तो नापास होईल. आता याच्यामध्ये अकाउंटेबिलिटी कोणाची आहे, त्या मुलाची आहे ना. त्या मुलांनी पुस्तकं उघडली नाही म्हणून त्याला मार्क मिळाले नाही. तर अकाउंटेबिलिटी कुठेतरी आपल्याला स्वतःला घ्यावी लागते. आपल्याकडे सुद्धा पुस्तकं आहेत, केवढी शास्त्र आहेत, गीता आहे, भागवतम आहे आणि कितीतरी ग्रंथ आहेत, पण आपण या मुलासारखं जर केलं की पुस्तकच उघडायची नाही, आपण हे मटेरियल लाईफ, भौतिक जग पूर्ण तऱ्हेने एन्जॉय करायचं असं जर म्हटलं तर आपल्याला मात्र अकाउंटेबिलिटी घ्यावी लागते. आणि विथ एन्जॉयमेंट कम्स सफरिंग, म्हणजे 2 साइड्स ऑफ अ कॉइन. एक कॉइन असतो, 2 त्याला साइड्स असतात. त्याचप्रमाणे आपण एन्जॉय केलं की त्याच्याबरोबर एन्जॉयमेंट बरोबर सफरिंग, आनंदाचा उपभोग घेतच बसलो तर दुःख सुद्धा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी तो मागचा गेला. हा. पुरुषा प्रकृतीस्थो हि भुंक्ते प्रकृतिर्जान गुणान
कारणं गुणसंगोऽस्य सत् असद् योनि जन्मसु. हरे कृष्ण. हरे कृष्णा. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या 3 गुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. तर आता हे तुम्हाला उद्याच्या अध्यायामध्ये मी तुम्हाला नीट चांगलं समजावून सांगणार आहे 3 गुण आणि प्रकृती. पण प्रकृतीमुळे आपल्याला 3 गुण, आपण कुठल्या तरी एका गुणामध्ये स्थित असतो आणि त्याप्रमाणे आपण विविध भोग घेत असतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. उपद्रष्टा हनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तः देहिस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तरीही या शरीरात आणखीन एक आहे, एक दिव्य भोक्ता, जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय की 3 कर्ते असतात. आपल्याला वाटतं कर्ता मीच आहे, असं नाही. आपण असतो, प्रकृती असते आणि परमात्मा असतो. पण परमात्मा कसा असतो, तो फक्त उपदृष्टा हनुमंता असतो. तो फक्त बघत असतो आणि सँक्शन करत असतो. हे परत 18व्या अध्यायामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. हरे कृष्णा. श्लोक नंबर 24. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो, त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याच्या या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे ज्याला समजतं की माझा संग मी प्रकृती बरोबर करतोय, परमात्म्याबरोबर नाही, आणि प्रकृती ही 3 गुणांनी माझ्यावर काम करत आहे, हे जेव्हा त्याला ज्ञान मिळतं तेव्हा तो प्रकृतीशी संग करत नाही. या बंधनातून कसं बाहेर पडायचं याचं ज्ञान जेव्हा त्याला मिळतं तेव्हा त्याचा पुनर्जन्म होत नाही, कारण मग तो त्याचं जे कनेक्शन आहे तो ते कृष्णाबरोबर करतो आणि मग त्याला कृष्ण प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 25. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. तर इकडे दिलंय काहींना ध्यान करून, काहींना ज्ञानाद्वारे आणि काहींना निष्काम कर्माद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार होतो. तर या साक्षात्कारामध्ये या तिन्ही मार्गाने जेव्हा साक्षात्कार होतो तेव्हा आपल्याला सत आणि जास्तीत जास्त चित. सत म्हणजे काय की सत म्हणजे एटर्नल किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही, हे आपण जाणतो. म्हणजे आपण जाणू शकतो की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. चित म्हणजे ज्ञान, आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते. पण या तिन्ही मध्ये आनंद जो आहे तो आपल्याला मिळत नाही. आनंदासाठी आपल्याला ध्यान, ज्ञान किंवा निष्काम कर्माद्वारे आनंद मिळत नाही. आनंद आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हाच आपल्याला मिळू शकतो, कारण कृष्णाबरोबर आपण एक नातेसंबंध स्थापन करतो आणि त्याच्यातून आपल्याला जणू काही कृष्ण प्रेमाचा सागर आहे, आपल्याला प्रेम मिळतच राहतं आणि त्या प्रेमाने आपण अत्यानंदित होतो, खूप आपल्याला आनंद मिळतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 26. पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात.
अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. आता कृष्ण बघा करुणा सागर आहे. आता समजा जर दोन मित्र आहेत, एका मित्राला खूप आवड आहे, तो मंदिरामध्ये जातो, भागवत कथा भगवद्गीताची प्रवचना ऐकतो. एक दिवस तो आपल्या मित्राला फोन करतो आणि सांगतो, चल आज तू पण चल हा माझ्या बरोबर मंदिरात. हा मित्र म्हणतो, छे मंदिरात वगैरे मी अजिबात येणार नाही, तू माझ्या बरोबर चल, आपण मस्त सिनेमा बघूया, हॉटेलमध्ये जाऊया, मजा करूया, मंदिरात वगैरे मी येणार नाही. पण आग्रहाने करून हा मित्र त्याला मंदिरात घेऊनच जातो आणि तोही बसतो, तोही कथा ऐकतो, भगवद्गीता ऐकतो आणि त्याला खूप आवडते. तेव्हा कृष्ण बघत नाही की हा बळजबरीने कोणीतरी याला ओढून आणलंय आणि हा बसलेला आहे. नाही, कृष्ण सर्वांना वेलकम करतो आणि सर्वांना ते ज्ञान प्राप्त होऊन नंतर ते जन्म मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 27. हे भरत ऋषभ, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते, हे तू जाण. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्त्वं विनश्यन्ता या पश्यति स पश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे ज्याची दृष्टी ज्ञानदृष्टी असते त्याला काय दिसतं, सर्व देहांमध्ये तोच परमात्मा दिसतो आणि तो दोघांमध्ये किंवा इतर प्राणी मानव किंवा मानवांमध्ये हा खालच्या जातीचा, हा चांडाळ आहे, हा पंडित आहे, असा फरक करत नाही. का? कारण त्याला तोच परमात्मा सर्वांमध्ये दिसतो. याला ब्रह्मभूत स्तर म्हणतात. बघा इकडे याला सर्वांमध्ये, कुत्र्यामध्ये, सिंहामध्ये, हत्ती, चांडाळ असेल, प्रत्येकामध्ये त्याला तोच परमात्मा दिसतोय. हरे कृष्ण. श्लोक नंबर 29. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, जो सर्व जीवांमध्ये परमात्मा बघतोय, याचं मन कसं असतं, याचं जे मन आहे हेच त्याला कृष्णाकडे घेऊन जातं आणि या मनामुळे त्याची कधी अधोगती होत नाही. आता मन कसं असतं की जनरली आपण इंद्रियांच्या विषयांकडे आकर्षित होतो आणि जेव्हा आपण मनाचं ऐकतो, मनाला ते इंद्रियांचे विषय पाहिजे होता, तेव्हा आपली अधोगती सुरू होते. आता जेव्हा बुद्धी असते ती मनाला कंट्रोल करते. जेव्हा बुद्धी मनाला सांगते की काय बरोबर आहे काय नाही, तेव्हा हे जे ही जी ज्ञानदृष्टी आहे किंवा ज्ञान चक्षु आहे हे त्या माणसाला प्राप्त होतात आणि हा माणूस काय बघतो, सर्वांमध्ये परमात्मा आहे. आता हा जो माणूस बघतो याची अधोगती कशी होत नाही बघा. आता हा माणूस आहे, हा एका संकटात आहे आणि संकटामध्ये त्याला एका माणसाने मदत केली तर तो त्या माणसाचे धन्यवाद म्हणतो, त्याच्यामध्येच तो परमात्मा
बघतोय, पण त्या माणसाचा तो आदरही करतो, पण त्या माणसाकडे तो अटॅच होत नाही. आता दुसरा एक माणूस आहे, त्या दुसऱ्या माणसाने या माणसाला खूप शिव्या दिल्या, अपमान केला किंवा त्याचं नुकसान सुद्धा केलं, तर ज्याला ज्ञान चक्षु आहे तो परत बघतो की याच्यामध्ये परमात्मा आहे आणि त्यांनी जे काही केलं तो त्याचं प्रतिउत्तर देत नाही, त्याच्यावर द्वेष दाखवत नाही किंवा त्याचा अनादर करत नाही. अशा तऱ्हेने जेव्हा तो प्रत्येकामध्ये परमात्मा बघतो तेव्हा त्याची एक मेंटल ऍटिट्यूड जी असते ती अतिशय हेल्दी ऍटिट्यूड असते आणि तो प्रत्येकाला आदर दाखवतो, प्रत्येकांची सेवा करतो, प्रत्येकाकडे नम्र भावाने वागतो. आणि मी तुम्हाला सांगितलं या अध्यायाच्या सुरुवातीला 20 गुण लागतात जर आपल्याला सेतू बांधायचा आहे आणि कृष्णाकडे जायचंय. त्यातला पहिलाच गुण म्हणजे नम्रता. मग नम्रता जेव्हा आपण आपल्यामध्ये असते तेव्हा आपल्या मनाची कधीही अधोगती होऊ शकत नाही, उलटी आपली उन्नती होते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक नंबर 30. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही करत नाही हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे शरीर बघा एक यंत्र आहे, अगदी जशी गाडी आहे. जेव्हा आपण गाडी शिकतो तेव्हा आपण स्टिअरिंग असतं, पण कंट्रोल सगळे असतात त्या ड्रायव्हरच्या हातामध्ये असतात किंवा त्याच्या पायाशी असतात. तर आपल्याला काय वाटतं आपण गाडी चालवतोय पण तो ड्रायव्हर सगळं कंट्रोल करत असतो. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण जो असतोय तो या यंत्राचं शरीराचं भ्रमण सगळं तो डायरेक्ट करत असतो. आपल्याला असं वाटतं की मी करता आहे, पण खरं ते नसतं. याच्यावर अधिक 18व्या अध्यायामध्ये आणि पुढल्या अध्यायात तुम्हाला समजणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 33. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही, त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टी स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आपला आत्मा जो आहे तो हृदयात आहे, पण तरीही तो त्या हार्ट मसल बरोबर तो मिक्स होत नाही. समजलं तुम्हाला? हे जे 5 वायू असतात, प्राण, अपान, व्यान, समान, उदान, याच्यामध्ये तो असतो. तो कुठल्याही शरीराच्या भागामध्ये किंवा इतर द्रव्यांबरोबर मिश्रित नसतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 34. हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. म्हणजे आपला आत्मा हृदयात असतो पण चैतन्य शरीरभर पसरलेलं असतं. आता शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. श्लोक नंबर 35. जो ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतो आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतो, तो परम ध्येयापर्यंत पोहोचतो. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपल्याला समजतं क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातला फरक समजतो तेव्हा आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता हा अध्याय झालाय. विमला माताजी आलेल्या आहेत का? जरा मला सांगा. पल्लवी माताजी आलेले आहे माताजी. आलेल्या आहेत का? हा, मी हो. त्यांना
एका मिनिटात सांगते. आज आपण काय बघितलं? अर्जुनानी 6 प्रश्न विचारले. पुरुष म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, ज्ञेय म्हणजे काय, असे त्यांनी प्रश्न विचारले. क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, आणि मग या सर्वाचं वर्णन सांगितलं. आणि मग ज्ञान प्राप्त कसं करायचं हे पण आपल्याला समजलं. मग ज्ञानम म्हणजे काय हेही आपल्याला समजलंय. ज्ञेय म्हणजे काय हेही समजलंय. प्रकृती, पुरुष आणि त्याच्या बरोबर जीवाचा संघ जो आहे ते आपण जाणलंय. आणि ज्ञानाची दृष्टी म्हणजे काय. तर आता मी Please. सांगते. विमला माताजी, विल यू रिसाइट Yes, गीता माताजी. महात्म्य? रेकॉर्डिंग माताजी. स्टॉप करा कराल माताजी. हो करते. I'll start. येस प्लीज स्टार्ट. ओम नमो भगवते